तर फॅमिली आता आम्ही आलेलो आहे जंगलामध्ये, म्हणजे एकदम भुक्कड वावर आहे इकडं. भुक्कड वावर म्हणजे भुक्कड परिसर आहे इकडं. तिकडं आलेलो आहे आणि सध्या उन्हाळा लागलेला आहे. सोनालीने हरभरा पण दुसऱ्या चोरलेला आहे, दुसऱ्याचाच हरभरा चोरला आहे तिने. आणि पाहू शकताय रुद्र कसं चाललंय. तर फॅमिली आता पाहू शकतायत आम्ही कापूस भरपूर वेचलेला आहे आणि अजून भरपूरच राहिलेला आहे. परंतु आता आम्ही पण बोरिंग झालेलो आहे. सोनालीपेक्षा मी जास्त बोर झालेलो आहे आता. आणि आता त्यामुळे सोनालीला एक ऑफर दिलेली आहे मी. तिने एक मस्तपैकी गाणं म्हणायचं आणि आज कापूस वेचण्यापासून सुटकारा पाहिजे. यस, तू जर एक मस्तपैकी गाणं म्हणलीस ना, मला आवडून असं आणि आपल्या फॅमिलीला आवडून असं, लगेच घरी जायचं. आजचं काम बस. कोणतं म्हणतेस? 7 फेरू म्हणू. एक 7 फेरू से बंधाए प्रीत का दामन, प्यार से जोड़ा है रब ने प्यार का बंधन, है नई रस्में नई कस्में नई उलझन, होठ है खामोश मगर कह रही धड़कन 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 धड़कन, दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. तुला खरं सांग का, तू जेव्हा धडकन धडकन म्हणत होती का, मला वाटलं तू असं काहीतरी कोणाला तरी सांगतेस, अगं धडकन धडकन गाडी धडकन. नाही नाही नाही, मला काय झालंय, तुला वंशभर म्हणावं लागणार आहे, कारण की तुझा आवाज आहे ना व्यवस्थित आलेलाच नाही. आणि एकदा म्हण, आवाज नाही व्यवस्थित नाही आलेला. तुला मी रिप्लेस तू ब्लॉग पाहताना पाहू शकतेस. आता हा आवाज तो छान येणार आहे. येणार आहे, 100% येणार आहे. 1 2 3 स्टार्ट. 7 फेरों से बंधाई प्रीत का दामन, प्यार से जोड़ा है रब ने प्रीत का बंधन, है नई रस्में नई कस्में नई उलझन, जा रही हूँ तुझे छोड़ के तेरी गली बाबुल. काय झालं? तुला काय म्हटलेलं आहे, गाणं पुढलं नाही नाटवलं, मॅच होईल ते शब्द टाकून द्यायचा, काय विषय नाही. आपण मला काय, माझं काय ते गाणं पाठ नाही. आता तू काय म्हणलेलं आहेस ते आपली फॅमिली कमेंट मध्ये सांगायचं, गाणं कुठं चुकलं कुठं नाही. बरोबर. आता एक रांग लावायची ना, काय घरी जायचंय. बरं तुला ह्या कारण नसतोय का सुट्टी देतो, कारण की छानपैकी असे गाणं म्हटलेली आहेस. सुट्टी द्यायचं तुमच्या हातात नाहीये, त्यामुळं म्हणजे व्याजाची एक पाठ लावायची. चल चला चल लावायची. चला, तर मलाच कट राहिला. माझ्यापाशीच गोल गोल एडे घालता. मग कोणापाशी घालू? दुसरं झाड नाही. नाही मग कोणापाशी घालू? माझ्यापाशीच घाला, पण मग मी जे झाड नाही सांग एखाद्याचं नाव सांग. सांग ना एखाद्याचं नाव, तिच्यापेक्षा गोल गोल एड घालतो. ला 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 ला. झाड का. चला घरी. चला घरी. चला घरी गंगे. चला घरी. सावळ्या चला घरी. बरोबर. चला फॅमिली, आता आहे ना आम्ही आहे ना काय हो ऐकून सांगणार ते एक विचारू. विचारित नाही, एक म्हणू. आय लव्ह यू. फॅमिली, आजचा ब्लॉग इथंच थांबवतात. ब्लॉग आवडला असेल तर तर सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा.